मस्त चमचमीत गवार पिठल्यामध्ये गवार घालून अप्रतिम लागतं. गवार पहिली तेलामध्ये ना मस्त परतून आहे ना एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे त्याच्यात थोडासा कडवट आणि तुरटपणा असतो, तो कमी होतो. डायरेक्ट पिठल्यात ती शक्यतो शिजायला थोडासा वेळ लागू शकतो. त्याला छान असं परतून मी थोडी शिजवून घेते आहे. तेलात छान परतली ना ते गवारीचा स्वाद वाढतो. कोणत्याही प्रकारची गवारीची भाजी बनवताना ना गवारीला पहिलं आहे ना तेलात छान असं परतून घ्या. तेलात आपण परतून घेतले, मस्त काढून घ्यायची. त्याच कढईत आता आपण फोडणी देणार आहोत. तेल घ्यायचं. गवार साधारण 200 ग्रॅम गवार आहे, त्या हिशोबात तुम्ही सगळं साहित्य घ्या. 2 चमचे तेल, त्याच्यात राई, जिरं छानपैकी तडतडवा, थोडंसं हिंग, छान असं तडतडले पाहिजेत कडकडीत तेलात. कढीपत्ता, हिरव्या मिरच्या 2 तिखटवाल्या, जरा चमचमीत आणि झणझणीत बनवायचा. लाल मसाला पण आपण वापरणार आहोत. आलं लसूण बारीक क्रश करून, अंदाजे मी 7-8 पाकळ्या लसणीच्या घेतल्यात. 1 इंच आलं, एक मोठा कांदा छान फोडणीमध्ये गुलाबी रंगावर परतवायचा आहे. त्याच्यात मीठ घालायचं आहे. कांद्यामध्ये मीठ घातलं की कांदा मऊ होतो आणि छान गुलाबी रंगावर परततो आणि कांद्याला एक चव छान येते. फोडणीला खमंग अशी चव आणि अरोमा येतो. आता हे छान गुलाबी रंगावर सगळं परतून घ्यायचं. पिठलं बनवतो तसं. आता ह्याच्यामध्ये कांदा वगैरे जे काय ते ऑप्शनल आहे, तुम्हाला कसं हवं तसं. कोथिंबीर, गवार असल्यामुळे हे सगळं घातल्यावर आहे ना त्या गवारीच्या पिठल्याला चव अप्रतिम येते. छान गुलाबी रंगावरती परतलं. कोथिंबीर त्याच्यात थोडीशी घातली. हिंग थोडासा मी अजून घातला त्याच्यामध्ये. आणि मग आपली जी तव्यात परतलेली गवार होती, तव्यात नाही कढईत, ह्याच कढईत आपण परतलेली, ती त्याच्यात ॲड करायची. छान अशी ती परतून घ्यायची. नंतर लाल तिखट वापरले मी अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, पाव चमचा आणि पाव चमचा धना जिरा पावडर वापरली आणि छान ते परतून घ्यायचं. तुम्हाला नुसता मालवणी मसाला वापरायचा असेल ना तर तो वापरला तरी चालेल, 1 चमचा. छान मसाले सगळे खमंग परतून झाले की बेसन, साधारण मी 2 चमचे मोठे बेसन वापरले. पिठलं करायचं आहे मला असं. तुम्ही कोरडं झुणक्यासारखं पण करू शकता. झुणक्यासारखं कोरडं करायचं असेल तर परतून थोडंसं पाणी शिंपडून झाकण ठेवा. मी ते पण दाखवते आणि त्याचं पिठलं कसं करायचं ते दोन्ही प्रकार दाखवते. आता हे थोडंसं पाणी शिवरून झाकण ठेवायचं आहे आणि छान तो कोरडा करायचा आहे, म्हणजे तो झाला गवारीचा झुणका. आणि त्याच्यानंतर पिठलं कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तर आता पहिला झुणका रेडी होऊ दे. एक झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं त्याच्यात वाफ काढायची. जे बेसन आपण घातलं ते चांगलं शिजलं पाहिजे. आपला बघा परफेक्ट गवारीचा झुणका तयार आहे. आता पिठलं कसं करायचं, तर पिठलं करण्यासाठी ह्याच्यात मी अर्धा पेला पाणी परत ॲड करणार आहे की ते पातळ होतं. आणि मग परत झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं वाफ काढणार की तयार झालं आपलं पिठलं. मस्त बघा गवारीचं पिठलं रेडी आहे. वरून गार्निशिंग कोथिंबीर घाला. भाकरीबरोबर, चपातीबरोबर झणझणीत, चमचमीत, अप्रतिम असं. ह्याच्यात मी फोडणीत आहे ना थोडं आमचूर पावडर पण घातली होती. आमचूर पावडरने चव अप्रतिम होते, सांगायला विसरली होती. तयार आहे आपलं गवारीचं पिठलं.